नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता नवीन अंदाज जाहीर झालेला असून शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा धो-धो पावसाची शक्यता बघायला मिळत आहे। कोठे मुसळधार ते कोठे अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आता दाखल होणार असून पुढच्या काही तासात पावसाचा मोठा हाय अलर्ट राज्यामध्ये बघायला मिळत आहे। सध्या वाऱ्यांची दिशा बदलत चाललेली आहे। जोरदार पाऊस आता राज्यामध्ये पुढच्या काही तासात येणार आहे, कारण आता राज्यातील काही भागात जोरदार पाऊस सुरू आहे। तो पाऊस आता दुसऱ्या जिल्ह्यांकडे रात्री उशिरापर्यंत दाखल होईल, काही ठिकाणी तर पुढच्या 2 तासातच दाखल होणार असून मुसळधार पावसाचं आगमन राज्यामध्ये आता बघायला मिळणार आहे। तर चला आता कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस राहील, कुठे मुसळधार पाऊस राहील, सर्व अंदाज आता बघणार आहोत। त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेलला ऑल वरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामान अंदाज या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे। तर चला आता सविस्तर अंदाज बघूया। तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा नक्की प्रयत्न करू। तर चला आता सविस्तर माहिती आपण बघूयात। तर या ठिकाणी बघू शकता, आता सध्या स्थितीला काही भागामध्ये पावसाने व्यापण्यास सुरुवात केलेली असून मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राज्यात बघायला मिळत आहे। मुखेड, कंधार, धर्मादाबादच्या भागामध्ये पुढच्या 2 तासात जोरदार पाऊस वाढणार असून मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आहे। थोड्या वेळापूर्वीपासून पावसाला आता पोषक वातावरण या ठिकाणी सक्रिय होत चाललेलं आहे। तर आता येत्या 2 तासात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज या ठिकाणी बघायला मिळणार आहे। लवकरच परळीच्या आसपास एक नवीन पावसाळी क्षेत्र तयार होईल, त्याच्या प्रभावाने देखील राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळेल। तसंच इकडं तुळजापूर, सोलापूरचे भाग असतील, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस या भागामध्ये पाहायला मिळणार आहे। तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे। बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, इंदापूरच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल। बार्शीमध्ये, करमाळ्यामध्ये त्या 2 तासात पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज असून विजांच्या कडकडाटासह जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होतानाचं चित्र बघायला मिळणार आहे। त्यामुळे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा। तर आता मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण काही जिल्ह्यांकडे सक्रिय होतानाच बघायला मिळणार आहे। कोणत्या जिल्ह्यात आता तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर चला अशा जिल्ह्यांची नावे बघूयात। आता मात्र लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की बघा। तर या ठिकाणी बघू शकता, आता सध्या जर विचार केला तर पुढचे काही तास खूप महत्त्वाचे ठरणार आहेत। पंढरपूरमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू आहे। पिलो, पंढरपूरच्या भागात अजून पावसाची तीव्रता वाढणार असून उर्वरित भागात पावसाचा जोर वाढणार आहे। अकलूजच्या भागामध्ये इंदापूर, कुरुडवाडी, वैराग, सोलापूर या ठिकाणी लवकरच हा पाऊस आगमन करणार असून धो-धो पावसाला सुरुवात या बहुतांश भागामध्ये होणार असल्याचं चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे। त्यामुळे सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा। तुफान पावसाची शक्यता बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याला दिसत आहे। तसेच इकडे सांगोले, मायनी, विटा, वडूजचे भाग असतील, पिलो, पंढरपूर, येनकीचे भाग असतील, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार असून जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे। मायनी, विटाच्या भागामध्ये, वडूजच्या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल। तर सांगोले, पंढरपूर, पिलोच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे। काही ठिकाणी चांगल्या तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील बघायला मिळू शकते। तसेच इकडे सोलापूरच्या भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे। तर आता मुसळधार पावसाचं क्षेत्र येत्या 2 तासात काही ठिकाणी धुमाकूळ घालणार आहे। हा पाऊस रात्रीला देखील मोठा आता अलर्ट या पावसाचा बघायला मिळणार आहे, कारण तुफान पाऊस बऱ्यापैकी भागात पाहायला मिळेल। अक्षरशः नदी नाल्यांना पाणी येईल अशा स्वरूपाचं वातावरण काही जिल्ह्यांमध्ये आता सक्रिय होणार आहे। तर चला आता जिल्ह्यांचा अंदाज बघूयात। तर यामध्ये बघू शकता, नांदेड जिल्ह्यासाठी हाय अलर्ट आहे। नांदेड, अहमदपूरच्या भागात येत्या 2 तासात पावसाची शक्यता चांगली राहणारच आहे। नांदेड जिल्ह्यात अहमदपूरच्या भागात परळीमध्ये देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही बघायला मिळणार असून तुफान पाऊस हा 100% बघायला मिळणारच आहे। तर सोलापूर, सांगलीच्या भागात येत्या 2 तासात मुसळधार पाऊस राहील। तसेच इकडे जत, तासेगावचा भाग आहे, या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे। कोची या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार असून खानपूर, कासगावचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला चांगला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे। चांगली पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे। पंढरपूर, पिलो, वडूज, मायनीचे भाग असेल, विटाचे भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही बघायला मिळू शकते। चांगल्या स्वरूपाचं वातावरण राज्यातील बहुतांश भागात बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे। तीव्र स्वरूपाचा पाऊस येणार असून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यावा। तसेच तासेगाव, मालगंजचा भाग असेल, शिरोला असेल,
मध्यम ते मुसळधार पाऊस आष्टाच्या भागामध्ये देखील बघायला मिळणार आहे. मालेगावचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच आता काही भागात मुसळधार पाऊस आहे. यामध्ये वडोदच्या भागात येत्या 2 तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार असून हाय अलर्ट आहे. सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये लवकरच आपली हजेरी लावणार आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी आता बघायला मिळणार आहे. तर चला आता सध्या कोणत्या भागात पाऊस सुरू आहे व सध्या सुरू असलेला पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये दाखल होऊन मुसळधार पाऊस थैमान घालणार आहे अशा जिल्ह्यांची नावे बघूयात. आता मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये इकडे बघू शकता आता सध्या बघायला गेलं तर परळी केजचे भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळणार असून अहमदपूरच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. माजलगाव बीडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही पाहायला नक्की मिळणार आहे. काही ठिकाणी उघडीप राहील मात्र काही भाग तरी पाऊस आज व्यापून टाकणार आहे. चांगली तीव्रताही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच सातारा वडोदचे भाग आहेत या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस. मायनीचा भाग असेल याही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. विटा खामगावच्या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. कराड इस्लामपूरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशी पावसाची व्याप्ती ही बघायला मिळणार आहे. तसेच इकडे सोलापूर तुळजापूरचे भाग असतील पंढरपूरचे भाग असतील या ठिकाणी देखील आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळेल. अकलूजच्या भागात येत्या 2 तासात पाऊस पाहायला मिळेल. सध्या पाऊस सुरू आहे. जत या ठिकाणी पावसात जोर वाढलेला आहे. सांगलीमध्ये पाऊस वाढलेला आहे. तसेच इकडे तासेगावच्या भागात पाऊस वाढलेला आहे. हा पाऊस आता वाढतच जाणार असून मुसळधार पावसाची शक्यता बऱ्यापैकी भागात पाहायला मिळेल. आटणीच्या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता आता बघायला मिळणार आहे. तर आता हे जोरदार मुसळधार पावसाळी वातावरण कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे अशा जिल्ह्यांची नावे बघूयात. कारण काही भागामध्ये आता तीव्रता वाढण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा जिल्ह्यांची नावे आता सांगतो. तर आता इकडे लक्ष देऊन बघा. मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आता बघायला मिळणार असून काही ठिकाणी तीव्रता आता चांगली वाढणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता विजांच्या लखलकटासह पावसाचा अंदाज या ठिकाणी बघायला मिळत आहे. तो म्हणजे केजच्या भागात आता वाढणार आहे. सध्या धाराशिवच्या दक्षिण साईडला पाऊस चांगल्या प्रकारे सुरू आहे. तसेच पुढच्या काही तासात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. जामखेडला पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पंढरपूर सोलापूरच्या भागात पावसाचा अंदाज चांगला आपल्याला बघायला मिळणार आहे. विजांच्या लखलकटासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. अंदाज लक्षात घ्यावा. लातूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज लवकरच बघायला मिळणार आहे. लातूरच्या भागामध्ये केज परळी बीडच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नांदेड हिंगोली उमरखेड लोणार वाशिमच्या भागात देखील विजांच्या कडकडाटासह पडणारा पाऊस हजेरी 100% लावणार आहे. जोरदार पाऊस काही भागामध्ये आपल्याला पूर्णपणे बघायला मिळणार आहे. तसेच इकडे चंद्रपूरच्या भागापर्यंत पावसाची चांगली मजल आपल्याला बघायला मिळणार असून मध्यम ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. तर आता येत्या 2 तासात पावसाचा हाय अलर्ट कोणत्या ठिकाणी आहे, कुठे मुसळधार पाऊस वाढणार आहे अशा जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर यामध्ये विचार जर केला तर जालना लोणार सिलोच्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. या ठिकाणी चांगली पावसाची हजेरी लागेल. पैठण बीड माजलगावकडे देखील पाऊस चांगला वाढणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायलाही 100% नक्की मिळणारच आहे. कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार राहील. मात्र पावसाचं वातावरण हे आपल्याला सक्रिय बघायलाच मिळणार आहे. अशा प्रकारची सध्या परिस्थिती ही पूर्णपणे राज्यामध्ये आता दिसून येत आहे. तसेच इकडे बीड जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर जामखेड श्रीरामपूर वैजापूरच्या भागात देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जर विचार केला तर इकडे लोणार हिंगोली पुसद वाशिमच्या भागात उमरखेड नांदेडच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस हा आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळणार असून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आता जोरदार पाऊस येत आहे. यामध्ये इकडे धाराशिवमधील बरेच भाग असेल जोरदार पाऊस राहील. तुळजापूरला चांगला पाऊस होणार आहे. सोलापूरला तर सध्या सुरू आहे. काही ठिकाणी आता पावसाचा जोर वाढेल. पंढरपूरमध्ये पाऊस सुरू आहे. अजून पावसाचा जोर वाढत जाईल असा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच चांगली जोरदार व्याप्ती सांगोले मायनी विटा कुळची तासेगाव वडूच्या भागात पिलोच्या भागात फलटण लोणार अकलूजच्या भागात बारामती इंदापूरच्या भागापर्यंत बघायला मिळणार असून मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा धोधो पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागात दिसून येणार आहे. हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. हा अंदाज
अंदाज लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, कारण कुठे मध्यम पाऊस होईल तर कुठे जोरदार पाऊस होईल, मात्र हा 100% पाऊस होणार आहे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तर चला आता जोरदार ते मुसळधार पाऊस काही जिल्ह्याकडे सरकण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आता हजेरी लावणार आहे तर चला ते आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओत बघूयात. आता मात्र राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता, सध्या जर विचार केला तर आता काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. सेलूच्या भागामध्ये, लोणारच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही नक्कीच बघायला मिळणार आहे. पहाटेला देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार असून परळी, केज, माजलगावच्या भागामध्ये पहाटेलाच पाऊस बघायला मिळेल. सकाळच्या दरम्यानच पावसाचा जोर अजून वाढत जाईल. हिंगोलीमध्ये सकाळीच आता जोर पाऊस धरणार आहे. अकोला, खामगाव, चिखली, वाशिम, लोणार, जालना, नांदेड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार असून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहणार आहे. तर कोल्हापूर, सोलापूर, अकलूजच्या भागात देखील रात्रीला 2 वाजेच्या आसपास मुसळधार पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा नक्की बघायला मिळेल. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. यामध्ये नागपूरला एक पाऊस चांगला राहणार आहे. नागपूर, वर्धा, ताडोबा, उमरेड, देसाईगंज, आर्वीचे भाग असेल मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर कुठे मध्यम पाऊस राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील अशी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तीव्र पावसाच्या सरी आहेत. उमरेड, नागपूर, कोडोली, वर्धाच्या भागात येत्या 2 तासात मुसळधार पावसाचा अंदाज तर बघायला मिळणारच आहे. काही ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाच्या शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा, कारण मोठा हा बदल वातावरणातील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तीव्र असे बदल वातावरणामध्ये सध्या होतानाचं चित्र हे पाहायला मिळत आहे. तर चला आता अशा प्रकारचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. तर आता जळगावमध्ये देखील चांगली पावसाची शक्यता राहील. त्याही ठिकाणचा अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा, अंदाज दिला जाईल. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.